एक 6 महिन्यापूर्वी माझ्याकडे US वरून एक पेशंट आले होते. त्यांचा त्रास काय होता माहिती आहे? वारंवार संडासला जावं लागणं आणि संडासला गेल्याच्या नंतर पण बराच वेळ लागणं. संडासला व्हायला वेळ लागणं आणि सतत अनुभूती राहणं, की अजून होते, अजून होते, पण संडासला थोडंसंच होणं आणि ते पण पातळ होणं. अशी त्यांची कंप्लेंट होती. त्याचबरोबर संडासाच्या जागी कैचीने कापल्यासारखी वेदना होणं, पोट फुगणं, असे त्यांचे अनेक त्रास होते. आणि ज्यावेळेला मी त्यांना पूर्ण खोदून विचारलं, त्यावेळेला मला कळालं, की त्यांची कंबर पण दुखते, मान पण दुखते, चक्कर पण येते, कानातून पण आवाज येतोय, हेअर फॉल व्हायला लागले, वजन कमी झालंय. असे अनेक लक्षणं त्यांना होती आणि त्यांना कळतच नव्हतं, की मी नक्की करू काय? कंबरदुखी, मानदुखीसाठी हाडांचे डॉक्टर, पोटाचा जो त्रास होता त्याच्यासाठी पोटाचे डॉक्टर, केस गळत होती त्याच्यासाठी केसांचे डॉक्टर. असे अनेक वेगवेगळे डॉक्टर ते करत होते आणि त्यांना समजतच नव्हतं, की त्यांना नक्की त्रास काय होता. मित्रांनो, हा सगळा त्रास आपल्या पोटाशी संबंधित असतो आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे, की हा जो त्रास आहे ना, हा नक्की होतो कशामुळे आणि याची पूर्ण ट्रीटमेंट कशी करायची असते आणि या रुग्णाची सुद्धा मी ट्रीटमेंट कशी केली ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करतोय आणि आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर, पुणे या ठिकाणी आहे. तर हा जो त्रास आहे ना, हा त्रास मुख्यतः ग्रहणी म्हणून विकार याला म्हटलं जातं आणि त्यामध्ये सुद्धा ग्रहणीमध्ये सुद्धा काही प्रकार आहेत. वातज ग्रहणी, पित्तज ग्रहणी, कफज ग्रहणी. त्याच्यामध्ये वातज ग्रहणीमध्ये हा प्रकार येतो. आता याची पूर्ण सिम्पटम्स कसे येतात, काय येतात हे लक्षात घ्या. ते जे रुग्ण होते त्यांनी मला हिस्ट्री दिली होती, की माझ्याकडे यायच्या अगोदर काही महिने त्यांना काही प्रमाणामध्ये फूड पॉइझनिंग झालं होतं. त्याचबरोबर त्यांचं काम एवढं वाढलं होतं, की त्यांना रात्रभर जागरण करावी लागायची आणि त्याचबरोबर दिवसा झोपही त्यांची होत नव्हती आणि त्यांना फूड पॉइझनिंगच्या नंतर सुद्धा हे अचानक वाढलं होतं. त्यामुळे शरीरामध्ये वात एवढा वाढला, की त्यामुळे हा त्रास त्यांना व्हायला लागला. आता या ठिकाणी होतं कसं बघा, की ज्यावेळेला आपण वात वाढणारे प्रकार वारंवार करत राहतो, त्यावेळेला शरीरामध्ये हा वात वाढतो आणि हा वात वाढला, की तो शरीरामध्ये जिथे-जिथे जाऊन थांबतो, तिथे-तिथे व्याधी निर्माण करतो. आता हा जो त्रास आहे त्यांना जो होतोय, त्याचा वाताचा आणि संडासला वारंवार होण्याचा संबंध आहे. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये चरक संहिता या ग्रंथामध्ये ग्रहणी नावाचा एक विकार सांगितलेला आहे आणि त्या विकारामध्ये वातज ग्रहणीमध्ये हे सगळे सिम्पटम्स येतात. या रुग्णाबद्दल मी मुद्दामून सांगतोय कारण टिपिकल या रुग्णाचे असेच्या असे सिम्पटम्स होते आणि ते तसेच्या तसे बघायला मिळाले. त्या रुग्णाची सगळ्यात पहिली कंप्लेंट होती, की मला संडासला वारंवार जावं लागतं आणि संडासला व्यवस्थित होतही नाही आणि भरपूर वेळ लागतो आणि त्यातून संडासची जागा दुखते ती वेगळीच. आणि त्याचबरोबर ज्यावेळेला मी संडासला जाऊन परत येते, त्यावेळेला चक्कर येणं, संडासची जागा दुखणं, हे सगळे प्रकार होतात. आणखीन एक महत्त्वाचं सिम्पटम्स यामध्ये होतं, ते म्हणजे जेवणाच्या नंतर बरोबर 2 ते 3 तासानंतर पोट फुगतं आणि प्रचंड त्रास व्हायला लागतो. पोटामध्ये कधी-कधी दुखतं सुद्धा आणि पोट एवढं फुगतं, की त्याचा त्रास एवढा जास्त होतो, की ते सहन करण्याच्या पलीकडे असतं. मग हा त्रास कमी कधी होतो? मग पुढचं जेवण ज्यावेळेला घेतलं जातं, त्यावेळेला हा त्रास कमी व्हायला लागतो. मग पुढचा प्रश्न त्यांना विचारला, की तुमची भूक कशी आहे? तर त्या मला म्हणाल्या, की भूक तर मला नाहीच आहे, पण मला तहान आहे ना भरपूर लागते आणि माझं तोंड सुद्धा सुकतं. मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, भूक कमी झाली, पण तहान लागते, तोंड सुकतंय, घसा सुकतोय. हे का होतंय? कारण शरीरामध्ये वाताचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. त्यामुळे हे लक्षण असंच्या असं दिसत आहे. आता या ठिकाणी ज्या वेळेला पोट साफ व्यवस्थित होत नाही, जास्त वेळ लागतो, त्यावेळेला त्या ठिकाणी अपानवात म्हणून जो प्रकार असतो, वाताचे 5 प्रकार आहेत. प्राणवात, उदानवात, समानवात, व्यानवात आणि अपानवात. अपानवात जो असतो ना, तो या ठिकाणी जास्तच उदीर्ण होतो आणि त्यामुळे वात प्रकोप होतो आणि हा वात प्रकोप झाल्या कारणाने कंबर दुखणं, मान दुखणं हे प्रकार व्हायला लागतात आणि अनेक वेळेला मित्रांनो तुम्हाला सांगतो, की हा त्रास असा होतो, की सकाळी उठल्याच्या नंतर कंबर एवढी जखडलेली असते, की चालायला सुद्धा त्रास होतो आणि हा सगळा त्रास आहे, हा त्रास हाडांचा विकार नसून पोटाचा त्रास असतो आणि कुठेतरी वातामुळे झालेला पोटाचा जो त्रास असतो त्याच्यामुळे असतो. आता हे सगळं झालं. आता याच्यामध्ये उपाय नक्की करायचे काय? हा मोठा प्रश्न असतो. आता यामध्ये सगळ्यात पहिलं जे रुग्ण असतात त्यांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे, की अशा प्रकारचा त्रास
खूप जुना जर असेल तर हा बरा व्हायला सुद्धा बराच वेळ जातो. सहजासहजी हा बरा होत नाही आणि घरगुती उपाय फक्त करून जर तुम्ही हा त्रास कमी होईल असा विचार करत असाल, तर तुम्हाला ॲक्चुअलमध्ये सांगतो असं होत नाही. हां, तुम्ही डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू ठेवून घरी काही उपाय आहारामध्ये बदल करून करत असाल तर योग्य आहे, काही हरकत नाही. जे मी तुम्हाला आता सांगणार पण आहे. तर याची चिकित्सा सुरू कशी होते हे लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं या ठिकाणी आपल्याला पचन करावं लागतं. पण लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला अन्नाचं पचन नाही करायचंय, आपल्याला मलाचं पचन करायचंय. जे आपलं मल बाहेर पडतंय, थोडं-थोडं पातळ असं जे बाहेर पडतंय ना, ते पहिलं ट्रीट करणं गरजेचं असतं आणि मलपाचन एकदा आपण व्यवस्थित केलं. आता ते कसं समजणार व्यवस्थित झालंय का नाही? मल जे असतं, जे वारंवार होते, पातळ होते, वेळ लागतोय, त्याला चांगल्या प्रकारे दृढता आली, म्हणजे जसं नॉर्मली संडासला होतं, तसं व्हायला लागलं, की समजायचं आपला आजार 50% बरा झालाय. मग सगळ्यात ट्रीटमेंटची पहिली पायरी असते मलपचन करणं. मलपचन एकदा करून पूर्ण झालं, की मग आपल्याला जायचं असतं अन्नपचनाकडे. म्हणजे आपली पाचन संस्था जी असते, जे आपण अन्न खातो, त्याचं पचन व्यवस्थित व्हावं, याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं असतं. मित्रांनो, या ठिकाणी मलपचन आणि अन्नपचन दोघांमध्येही फरक आहे. दोघांमध्येही वेगवेगळे उपाय करावे लागतात. आयुर्वेदामध्ये ग्रहणी चिकित्सेमध्ये सगळ्यात पहिलं सांगितलेलं आहे ते म्हणजे घृतपान, जे की ज्या वेळेला आपल्याला मलपाचन करायचं असेल किंवा अन्नपाचन करायचं असेल, त्यावेळेला शरीरामध्ये वात वाढलेला आहे, तर वातामुळे रुक्षता वाढलेली असते आणि म्हणून औषधीयुक्त घृतपान म्हणजे ची जी औषधं असतात ती वापरावी लागतात. त्यानंतर येतं हे पचन सगळं झालं, की मग आपल्याला भूक वाढवण्यासाठी अग्निदीपन उपाय करायचा असतो. म्हणजे आपली भूक वाढायला पाहिजे. भूक वाढल्याच्या नंतर आपल्याला अन्न जास्त जाणार आहे. अन्न जास्त गेल्या कारणाने आपली संपूर्ण अन्न व संस्था जी आहे त्याची ताकद वाढणार आहे. आणि हां, या ठिकाणी फक्त भूक वाढवायची नाहीये, तर ती भूक वाढल्याच्या नंतर ती टिकून राहणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा आपल्याला उपाय करावे लागतात. मग यासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं पंचकर्मामध्ये निरूह बस्ती नावाचा जो प्रकार असतो, त्याचा उपाय करायला सांगितलेला आहे. पण निरूह बस्ती जी असते ना, त्याचा टायमिंग योग्य पद्धतीमध्ये आणि योग्य वेळेलाच करणं गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घृतपान करून नंतर विरेचन सुद्धा आपण करू शकतो. पण हे सगळ्याच्या ह्या पंचकर्माच्या ट्रीटमेंट आहेत ना, ह्या ट्रीटमेंट आपल्याला रुग्णाची अवस्था, आजाराची अवस्था पाहूनच करावी लागते. आणि शेवटला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी वात वाढलेला आहे, शरीरामध्ये रुक्षता वाढली आहे. तर या ठिकाणी आपण तेलाचा बस्ती सुद्धा करू शकतो. आता मी तुम्हाला सांगतो, की आहारामध्ये कुठल्या प्रकारचं आहार तुम्ही घेणं गरजेचं असतं. आता बघा, या ठिकाणी भूक मंदावलेली असते, पचन व्यवस्थित होत नाही, काही खायची इच्छा सुद्धा होत नाही आणि खाल्लं तरी पोट फुगतंय. मग अशा वेळेला काय करायचं? सगळ्यात पहिलं म्हणजे या ठिकाणी लंघन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्वेदन करणं गरजेचं आहे. स्वेदन म्हणजे काय? तर आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढवणं गरजेचं आहे. इथे उष्णता कमी नाही करायची, इथे उष्णता वाढवायची. शरीरामध्ये ऑलरेडी उष्णता कमी झालेली आहे, तर उष्णता वाढवायची. पण ही उष्णता आतमधून नाही तर बाहेरून सुद्धा वाढवावी लागते आणि त्यासाठी आपल्याला स्वेदन करावं लागतं. स्वेदन म्हणजे काय? तर स्टीम घेणं. लंघन आणि स्वेदन. लंघन काय असतं, की आपल्याला असेच पदार्थ खाणं गरजेचं असतं, जे आपल्याला सहज पचतात, ज्याच्याने आपल्याला त्रास होत नाही. मग या ठिकाणी तुम्हाला काय करायला पाहिजे? तुमची डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू आहे. मग तुम्ही काय करायला पाहिजे? तुम्ही सगळ्यात पहिले एक यादी बनवायला पाहिजे, की एका ठिकाणी तुम्हाला लिहायला पाहिजे, की जे पदार्थ मला सहज पचतात, जे मला माहीत आहे, माझ्या शरीरासाठी योग्य आहेत, ते पदार्थ लिहून काढायचे. दुसऱ्या यादीमध्ये लिहायचं, की जे पदार्थ कधी-कधी पचतात आणि थोडासा त्रास होतो आणि तिसरा यादी अशी बनवायची, की ज्याच्यामध्ये पदार्थ अजिबात पचत नाही आणि ते खाल्ले, की लगेच त्रास होतो. म्हणजे अनेक वेळेला अशा रुग्णांना बेसन खाल्लं, की लगेच त्रास होतो. तर असे जे पदार्थ असतात ना, जे आपल्याला माहिती आहे, की आपल्याला पचत नाही, ते पदार्थ ताबडतोब तिथे लिहून ठेवणं पहिलं गरजेचं आहे. कारण आपल्याला पहिलं माहिती पाहिजे, की आपल्याला पहिलं काय खायचंय. असं करत-करत यानंतर जेव्हा तुमची भूक वाढेल, पचन व्यवस्थित व्हायला लागेल, जेवणाच्या नंतर जे पोट फुगते ते फुगणार नाही. संडासला जी पातळ सारखी-सारखी होते, वेळ लागतोय, जोर लावावा लागतोय, संडासची जागी दुखते, हे हळू एक-एक, एक-एक सिम्प्टम कमी होत जाईल आणि मग तुम्ही या आहारामध्ये हळू जे दुसरी यादी आपण बनवली होती, ज्याच्याने थोडासा त्रास होतो, त्यातला एखादा पदार्थ खाऊन बघणं गरजेचं आहे आणि मग त्याच्यानंतर जे पदार्थ अजिबात पचत नाहीत ते. पण हे सगळं करण्यासाठी आपल्याला आपल्या आतड्यांची ताकदसुद्धा वाढवणं गरजेचं आहे आणि ही ताकद वाढवलं गेलेली आहे, हे आपल्याला याच यादीवरून समजणार आहे, की कुठला पदार्थ आपण खाल्ला की त्रास होत नाहीये. आता या ठिकाणी तुम्ही आहारामध्ये ओवा, लसूण,
बेल, सुंठ हे पदार्थ तुम्ही आहारामध्ये वापरू शकता, ज्याच्याने वात कमी व्हायला यामध्ये मदत होते. म्हणजे ओवा, सुंठ आणि लसूण हे तुमच्या आहारामध्ये फोडणी देताना वापरा. आहारामध्ये थोडं टाका. बेल जे असतं ते तुमच्या बेलाची जी पावडर असते ती थोडी-थोडी डाळीमध्ये टाकायची. त्याची चवसुद्धा लागली नाही पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही घरामध्ये डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू असतं ना, अशा प्रकारे हे उपाय करू शकता. पण मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपल्या आतड्यांची ताकद वाढवणं गरजेचं असतं. म्हणून बरेच दिवस या आजाराची ट्रीटमेंट आपल्याला करावी लागते. ही जी रुग्णा होती, जी US वरून आल्या होत्या, त्यांना बरेच दिवस लागले ह्याच्यातून रिकव्हरी व्हायला. अजूनही त्यांची ट्रीटमेंट आमच्याकडे सुरू आहे. पण त्यांना औषधं जी असतात ती भरपूर चालू आहे अशातलाही काही भाग नाही. त्यांना थोडीच औषधं सुरू आहेत. पण त्यांचं आहारावरती लक्ष ठेवणं जास्त गरजेचं आहे आणि आम्ही तेच त्यांना सांगितलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुमचे जर वाताबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.